नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कणकवली शहरातील एकाचा मोबाईल चोरी केल्याप्रकरणी एका संशयिताला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं बांदा येथून ताब्यात घेतलंय. परशुराम आनंद धोत्रे असं त्याचं नाव आहे. राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व यंत्रणा आहेत, तरी राज्यात दंगली कशा होतात? या दंगली राज्य शासन पुरस्कृत तर नाहीत ना, असा सवाल खासदार विनायक राऊत यांनी केला. पीएम किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना पुढील वितरित होणाऱ्या 14व्या हप्त्याच्या लाभासाठी केवायसी व बँक खातं संलग्न करणं आवश्यक आहे, असं दोडामार्ग तालुका कृषी अधिकारी प्रमोद बनकर यांनी म्हटलंय. जिल्ह्यात एका ग्राहकाला वस्तू व सेवा कर भरण्याबाबत बनावट नोटीस पाठवून फसवणूक करण्याचा प्रयत्न झाल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी संबंधित ग्राहकानं कायदेशीर कारवाईचा पवित्रा उचललाय. अन्य कुणाचीही अशा प्रकारे फसवणूक झाली असल्यास त्यांनीही समोर येऊन संबंधितांना धडा शिकवावा, असं आवाहन करण्यात आलंय. सिंधुदुर्गातील 120 जिल्हा परिषदांच्या शाळा बंद पाडण्याचा कुटील डाव शिक्षण मंत्र्यांनी आखलाय, असा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना समाज माध्यमातून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्याबाबत राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेत तक्रार दाखल केली आहे. तुमचाही दाभोळकर होणार, अशी पोस्ट सोशल मीडियावर टाकण्यात आली आहे. कर्नाटकात काँग्रेसचं सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपच्या काळात लागू करण्यात आलेल्या शालेय अभ्यासक्रमात बदल करण्यास सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक केशव हेडगेवार यांच्यावरील अध्याय काढून टाकण्याच्या तयारीत असल्याचं वृत्त आहे. काळ काढण्याच्या नावावर शिरवल धरणातून वाळू काढण्याचा प्रकार ठेकेदाराकडून सुरू आहे. तो तात्काळ थांबवण्यात यावा, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.